पेडण्या वाठारात 2017 बांदिल्लो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराचो पंचधातूच्या पुतळ्याचें उक्तावण आजून मेरेन करूंक ना। हाचेर कोणाचें लक्ष ना। पुतळो बांदून 4 वर्सां जावन गेल्ल्यान आनी उक्तावण वेळार करूंक नाशिल्ल्यान सायडीन जो दुरीग आसा तो मोडपाक पावला। थळावो आमदार प्रवीण आलेकरान बेगोबेग बाबासाहेब आंबेडकराच्या पुतळ्याचें उक्तावण करचें आनी गार्डनाचें सोबितीकरण करचें अशी मागणी थळाव्यांनी केला। भेटलेलं आहे, पण त्यांनी सुद्धा ह्या आपल्या शिडीच्या बाबतीत त्यांनी काम केलेलं आहे आणि आम्हाला आश्वासन दिलेलं आहे त्याच्या पूर्वी इलेक्शन होण्याच्या पूर्वी की जे हिथं जे काय आहे म्हणजे हिथं सभोवती जे गार्डनमध्ये जे काय पाहिजे की आमची मागणी अशी आहे की गार्डनमध्ये काय नाही की फॉरेस्ट डिपार्टमेंटामध्ये इथं ते वाद जे आहे त्याच्यामध्ये ते शोभीकरण गुलाब वगैरे शोभीकरण जे झाडं जे आहे ते इथं ठेवण्यात यावी जेणे कायमस्वरूपी आणि तिथला ते नगरपालिकेने ते कामगार आहे किंवा ते फॉरेस्ट डिपार्टमेंटचे कामगार आहे जेणेकरून प्रवीण आलेकरांना इथं ह्या लक्ष देऊन हे शोभीकरण करावं अशी माझी मागणी आहे।